नमस्कार मैत्रिणींनो, मी सुनीता तथास्तु किचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे। आज मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे गोड कुरकुरे। चला तर मग काय साहित्य लागते यासाठी पाहूया। यासाठी 2 वाट्या मैदा, अर्धी वाटी पिठी साखर या ठिकाणी घेतलेली, अर्धी वाटी तूप आहे, विलायची पावडर, मीठ, खाण्याचा सोडा आणि दूध। चला तर मग आपण कुरकुरे करायला सुरुवात करूया। 2 वाट्या मैदा, अर्धी वाटी पिठी साखर, तूप, विलायची पावडर, चवीपुरते चिमूटभर मीठ घ्यायचे। मीठ बिलकुल जास्त घ्यायचं नाही आणि थोडासा सोडा, अर्धा चमचा सोडा घेतला तरी चालेल। हे सर्व मिश्रण एकत्र करायचे आहे। आणि दुधामध्ये हे थोडं थोडं दूध टाकत हे मळायचं आहे। पीठ मळून झाल्यानंतर अशा पद्धतीनं गोळे करा। गोळे केल्यानंतर पातळ लाटून घ्या। लाटल्यानंतर चाकूनी किंवा पिझ्झा कटरनी त्याचे अशा पद्धतीनं काप करा। असे कट केल्यानंतर त्याला 3च अशा रेषा मारा आणि नंतर हे काढून तेलामध्ये तळून घ्या। यानंतर गॅसवर कढई ठेवून तेल टाकावे। तेल चांगले गरम झाल्यानंतर हे कट केलेले काप आपण तेलामध्ये टाकावे। मंद आचेवर गुलाबीसर हे तळून घ्यावे। मंद आचेवर हे गुलाबीसर कुरकुरीत होईपर्यंत तळत राहायचे। गुलाबीसर झाल्यानंतर हे काढून घ्यायचे आहे। चहा सोबत खाण्यासाठी ही गोड कुरकुरी आपली तयार झालेली आहे। ही माझी रेसिपी आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका आणि तथास्तु चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद। स्वस्थ रहा आणि आनंदी रहा।